Student, today we are going to start 1.3 A Basketful of Moonlight. ही कविता आपण सुरू करतो आहोत. या कवितेचे जे कवी आहेत ते म्हणजे सुनील शर्मा. ही जी कविता आहे ट्रान्सलेटेड फ्रॉम डोगरी भाषेतून ही कविता इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेली आहे. ह्या कवितेमध्ये जो काही लहान मुलगा आहे तो निरागस आहे, अतिशय लहान आहे आणि तो चंद्राला प्रार्थना करतो आहे. तो नेमका काय काय प्रार्थना करतो आहे ती प्रार्थना आपण येथे कवितेद्वारे लर्न करतो आहोत. कवितेचे नाव आहे बास्केटफुल ऑफ मूनलाईट. फर्स्ट स्टांजा. ओ मून, गिव मी मूनलाईट, बास्केटफुल ऑर टू बास्केटफुल विथ सीड्स ऑफ मूनलाईट. पहिल्या टांजामध्ये तो लहान मुलगा चंद्राकडे प्रार्थना करतो आहे, हे चंद्र मला तुझा प्रकाश दे, मूनलाईट दे. किती दे? बास्केटफुल, एक टोपलीभर अथवा 2 टोपलीभर दे. विथ सीड्स ऑफ मूनलाईट, किंवा मला तुझ्या चंद्राच्या ज्या काही बिया आहेत प्रकाश देणाऱ्या त्या बिया मला दे. अशा पद्धतीने पहिल्या टांजामध्ये तो लहान मुलगा चंद्राकडे चंद्राच्या बिया मागतो आहे. सेकंड टांजा. फ्रॉम द सिटी टू माय व्हिलेज ऑन द साइड्स ऑफ द पाथ आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल मून्स ऑफ लाईट. द होल विलेज गोज टू द सिटी डेली टू वर्क. फ्रॉम द सिटी टू माय व्हिलेज, तू ज्या मला बिया देशील त्या मी काय करेल, माझ्या खेड्यापासून सिटीच्या रस्ता जो जातो त्या रस्त्यावरती मी त्या लावेल. ऑन द साईड्स ऑफ द पाथ म्हणजे रस्त्याच्या साईडला त्या चंद्राच्या बिया लावणार, जो रस्ता शहराकडे जातो. आय वॉन्ट टू सो मेनी, मला खूप बिया लावायच्या आहेत. स्मॉल मून्स ऑफ लाईट, आणि नंतर काय होईल, त्या बियांपासून स्मॉल मून तयार होतील पुढे. द होल व्हिलेज गोज टू सिटी डेली टू वर्क, आणि हे मला काय करायचं आहे, कारण आमच्या खेड्यातून बरेच लोक शहरामध्ये कामासाठी जातात. रोज सकाळी जातात आणि सायंकाळी परत येतात. जेव्हा सकाळी जातात तेव्हाही तो अंधारलेला रस्ता असतो आहे, सायंकाळी परत येतात तोही अंधारलेला रस्ता असतो आहे, कारण लाईटची व्यवस्था नाही, प्रकाशाची व्यवस्था नाही. तेव्हा तुझ्या चंद्राच्या मी बिया लावेल, त्यावेळी त्यांना सकाळी जाताना आणि येताना तो रस्ता प्रकाशदायी होईल. त्यासाठी मला काय करतो, बिया दे, आणि त्या मला सर्वत्र लावायच्या आहेत. त्या बियांपासून नंतर लहान लहान चंद्र उगवतील. नेक्स्ट टांजा. द होल व्हिलेज गोज टू द सिटी डेली टू वर्क. इट बिकम्स डार्क ऑन इट्स वे बॅक ॲज माय व्हिलेज इज क्वाईट फार. तो लहान मुलगा म्हणतो की द होल व्हिलेज म्हणजे आमचं संपूर्ण गावातील लोक गोज टू सिटी, गावात जातात, गावातून शहरात जातात. कशासाठी? कामासाठी रोज जातात. इट बिकम्स डार्क ऑन इट्स वे बॅक, ते जेव्हा परत येतात उशिरा त्यावेळी त्यांच्या रस्त्यावरती आमच्या गावाकडे येणारा जो काही रस्ता आहे तो अंधारून जातो, तिथं अंधार असतो आहे. ॲज फाय माय व्हिलेज इज क्वाईट फार, कारण माझं जे काही व्हिलेज आहे, जे काही खेडं आहे ते शहरापासून खूप दूर आहे आणि ते अंधारून जातो, तो रस्ता अंधारलेला असतो आहे. द रूट इज टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. जो काही रस्ता आहे तो खूप खडतर आहे. टफ म्हणजे खडतर, आणि त्या रस्त्यावरती काय आहेत, फुल ऑफ स्नेक्स, साप आहेत, स्कॉर्पियन्स, विंचू आहेत. ज्या रस्त्याने शहराकडून खेड्याकडे येतो, माझ्या गावाकडे येतो, त्या रस्त्यावरती खूप रात्रीच्या वेळी साप असतात, विंचू असतात. नायदर बस नॉर कार्ट प्लाईज म्हणजे ये जा करणे. त्या रस्त्याने बस अथवा बैलगाडी ये जाय करू शकत नाही. वेन माय फादर रिटर्न्स होम आय एम स्लीप, आणि इतका वेळ होऊन जात असतो, खूप वेळ होतो. ज्यावेळी माझे वडील घरी येतात त्यावेळी मी झोपी गेलेलो असतो, म्हणजे ते खूप उशिरा येतात. तो सापांचा रस्ता आहे, विंचवांचा रस्ता आहे, अंधारलेला रस्ता आहे. त्यासाठी मला तू बास्केटफुल मूनलाईट दे किंवा तुझ्या बिया दे, कारण तो मला रस्ता प्रकाशित करायचा आहे. कारण माझे वडील किंवा माझ्या गावातील लोक त्या रस्त्याने ये जा करतात, त्यांच्या सुरक्षिततेसाठी तिथं मला तो प्रकाशित रस्ता करावायचा आहे. अँड ही गोज बॅक अर्ली इन द मॉर्निंग व्हाईल आय एम स्लीप. ते जेव्हा परत येतात त्यावेळी मी झोपी गेलेलो असतो. अँड व्हेन यू गोज बॅक अर्ली, आणि जे ते परत शहराकडे कामासाठी जातात त्यावेळी मी झोपलेलाच असतो. म्हणजे माझे वडील जेव्हा कामाला जातात त्यावेळी मी झोपलेला असतो, कामावरून परत येतात त्यावेळी मी झोपलेला असतो. म्हणजे ते भल्यापाटे जातात आणि उशिरा घरी येतात, त्यासाठी त्यांचा रस्ता मला प्रकाशित करावायचा आहे.
ओ मून गिव्ह मी अ बास्केट फुल ऑफ मूनलाईट ऑन लोन. लोन म्हणजे कर्जाने. त्यासाठी तो लहान मुलगा मूनकडे प्रार्थना करतोय की मला बास्केट फुल प्रकाश दे, कर्जाने का होईना तू मला दे, मी तुझं लोन फेडेन, असे तो प्रार्थना करतोय, विनंती करतोय. आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट so that my father returns early. I too want to hear fairy tales and stories from him. I want to light the dark road. डार्क रूट, मला जो डार्क रूट आहे तो प्रकाशित करावायचा आहे. सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. तो प्रकाशित का करायचा आहे? कारण तो जर प्रकाशित झाला तर माझे वडील लवकर घरी येऊ शकतील. आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल. फेरी टेल म्हणजे परींच्या गोष्टी, आणि मला त्यांच्याकडून ते जर लवकर आले मी झोपी जाण्याच्या आधी तर मला त्यांच्याकडून गोष्टी ऐकता येतील. अँड स्टोरीज फ्रॉम हिम, वेगळ्या गोष्टी मला त्यांच्याकडून ऐकायच्या आहेत. त्यासाठी हे मून मला तू काय दे, बिया दे, कारण जेणेकरून माझे वडील लवकर येतील, मला त्यांच्याकडून गोष्टी ऐकायला मिळतील. ओ मून गिव्ह मी अ बास्केट फुल ऑफ मूनलाईट. आय वॉन्ट टू सोम सीड्स ऑफ मून ऑन द साईड्स ऑफ द पाथ. पुन्हा एकदा हा टांजा रिपीट झालेला आहे. या कवितेमध्ये तो लहान मुलगा पुन्हा म्हणतो, ए मून मला काय दे, तू बास्केट फुल मूनलाईट दे, एक किंवा दोन बास्केट फुल दे किंवा तुझ्या बिया दे, आणि मला जो काय आमचा अंधारलेला रस्ता आहे तो प्रकाशित करायचा आहे. अशा पद्धतीने सुनील शर्मा यांनी येथे एका लहान मुलाचं मनोगत येथे व्यक्त केलेले आहे. Chit-chat warming up activity. First question. Did you like to hear bedtime stories when you were a child? रात्री झोपताना तुम्हाला गोष्टी ऐकायला आवडतात का, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. डिड यू लाईक टू हिअर बेड टाईम स्टोरीज व्हेन यू आर चाइल्ड, जेव्हा तुम्ही लहान होते. येस, आय लाईक टू हिअर बेड टाईम स्टोरीज व्हेन आय वॉज अ चाइल्ड, मला त्या ऐकायला आवडतात. हू युजली टोल्ड यू द बेड टाईम स्टोरीज, तुम्हाला त्या स्टोरी बहुधा कोण सांगत होते. माय सिस्टर ऑर ग्रँडमदर टोल्ड मी द बेड टाईम स्टोरीज, सिस्टर किंवा ग्रँडमदर त्या स्टोरी मला सांगत होते. डिड यू लाईक देम, त्या तुम्हाला का आवडतात. दे वेर इंटरेस्टिंग सो आय लाईक दो स्टोरी, त्या खूप इंटरेस्टिंग असतात त्यासाठी त्या ऐकायला आवडतात. डू यू लाईक टू हिअर दो स्टोरी अगेन, आज पुन्हा तुम्हाला त्या गोष्टी ऐकायला आवडतील का. येस, आय लाईक टू हिअर दो स्टोरी अगेन, मला त्या गोष्टी आज पुन्हा ऐकायला आवडतील. नेक्स्ट क्वेश्चन. डिस्कस इन ग्रुप्स अबाउट द प्रोसिजर ऑफ प्लांटिंग ट्री. राईट अ स्टेप इन बुलेट पॉईंट्स अँड प्रेझेंट इट बिफोर द क्लास. आपण एखादं रोप लावण्यासाठी काय काय पहिल्यांदा क्रिया करतो, ती क्रिया आपल्याला इथं पॉईंट्समध्ये लिखाण करायला लावलेली आहे. पहिलं आपण काय करतोय, डिग द सॉईल अँड मेक अ प्लॅन सरफेस. आपण तो सरफेस काय पृष्ठभाग चांगल्यापैकी करतो, माती खोदतोय. ॲड मेन्युअर खत अँड मिक्स इट इन द सॉईल, आपण खत मिक्स करतो. ॲड सम वॉटर, पाणी टाकतो. सॉ सीड्स, नंतर बी लावतो. कवर देम विथ सॉईल, पुन्हा ती सॉईल म्हणजे माती टाकतो त्या बियांवरती. वॉटर डेली, रोज पाणी टाकतो. रिमूव्ह वीड्स म्हणजे गवत आपण वेळोवेळी काढतो. अशा पद्धती आपण वृक्षारोपण करण्याची ही एक पद्धत आपण इथं विशद केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन. डिस्कस इन पेअर अँड राईट व्हॉट युअर फादर अँड मदर डू फॉर युअर फॅमिली. तुमचे आईवडील तुमच्या फॅमिलीसाठी काय काय करतायत, त्या दोघांचा रोल आपल्याला इथं लिखाण करायचं आहे. आधी आपण वडील आपल्या फॅमिलीसाठी काय करतात ते आपण इथं नमूद करूया. वर्क्स हार्ड टू अर्न अ लिव्हिंग, ते खूप मेहनत करतात आणि आपलं जीवन सुखकर करण्याचा प्रयत्न करतात फॅमिलीचा. टेक्स अस टू द डॉक्टर व्हेन वी आर इल, जेव्हा आपण आजारी असतो वडील आपल्या डॉक्टरकडे घेऊन जात असतात. टेक्स केअर ऑफ रिपेअर्स, आणि आपण जोपर्यंत बरे वाटत नाही तोपर्यंत आपली काळजी घेतात. पेज बिल, वेगळे ते बिल भरत असतात, इलेक्ट्रिक बिल असेल, फोन बिल असेल. नेक्स्ट काय करतात वडील अजून आपल्याला, मेक्स मेजर परचेसेस लाईक फर्निचर, इलेक्ट्रॉनिक गुड्स एक्सेट्रा, आणि घरातील जे काही महत्त्वाचं साधन असतात, फर्निचर असेल, इलेक्ट्रॉनिक साधन असेल, ते परचेस करण्याचं काम हे वडील करत असतात. हा वडिलांचा इथे रोल आपण विशद केलेला आहे, स्पष्ट केलेला आहे. आता आईचा रोल आपण बघतो आहोत. आई काय करते, कुक्स फूड, रोज स्वयंपाक बनवते. फीड द फॅमिली, आपल्या संपूर्ण कुटुंबाला जेवण भरवत असते किंवा करत असते. बाईज व्हेजिटेबल्स अँड ग्रोसरी, किराणा माल भाजीपाला भरून आणत असते. क्लीन द हाऊस, घर स्वच्छ करत असते. कीप द हाऊस नेट अँड टायडी, घर स्वच्छ सुंदर करण्याचं काम आई करत असते.
टेक्स केअर ऑफ अस वेन वी आर इल. आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आई आपली काळजी घेत असते. टीचर्स अँड गाईड्स ती वेळोवेळी आपल्याला चांगल्या पद्धतीने शिकवत असते, मार्गदर्शन करत असते. हा आईचा रोल इथं आपण बघितलेला आहे. इंग्लिश वर्कशॉप. कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्स विथ द हेल्प ऑफ द पोएम. कविता वाचून आपल्याला खाली रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. ए. द चाइल्ड वॉन्ट्स टू सॉ मेनी मून्स ऑफ लाईट फ्रॉम द सिटी टू द विलेज. According to the child, the route of the village is tough and full of snakes and scorpions. The child wants a basketful of moonlight on lawn. The child wants to light the dark route so that his father return early. अशा पद्धतीने आपण ही एक्झरसाइज इथे पूर्ण केलेली आहे रिकाम्या जागा फिल इन द ब्लँकची. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी. राईट डाऊन द डिस्क्रायबिंग म्हणजे वर्णन करणारे शब्द. यूज फॉर द फॉलोइंग नाऊन. खाली जे काही नाऊन आहेत त्या नाऊनचं वर्णन करण्यासाठी कवितेमध्ये कुठले वर्णनात्मक शब्द वापरले ते आपण लिखाण करायचे आहेत. मूनसाठी कुठला शब्द वापरलेला आहे? स्मॉल. रूटसाठी स्टफ. विलेज होल. मॉर्निंग अर्ली. हे डिस्क्रायबिंग वर्ड्स येथे वापरलेले आहेत. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी. पिक आउट अँड राईट द लाईन्स फ्रॉम द पोएम दॅट प्रूव्ह द फॉलोइंग. खालील सेंटेन्स सिद्ध करण्यासाठी वाक्य तुम्ही कवितेतून शोधायचं आहे. फादर रिचेस होम लेट आफ्टर डार्क. वडील उशिरा घरी परत येतात खूप अंधार पडल्यानंतर. हे वाक्य विशद करण्यासाठी कवितेत कुठली लाईन आलेली आहे? वेन माय फादर रिटर्न्स होम आय एम स्लीप. जेव्हा घरी वडील येतात त्यावेळी मी झोपी गेलेला असतो. ह्या वाक्यावरून आपल्याला लक्षात येतं की कवीचे वडील किंवा त्या मुलाचे वडील उशिरा घरी परत येतात. बी. इगर टू हिअर फेरी टेल्स फ्रॉम हिज फादर. हे वाक्य विशद करण्यासाठी स्पष्ट करण्यासाठी कवितेत कुठली लाईन आलेली आहे? आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. या कवितेमध्ये तो लहान मुलगा स्पष्ट बोलतो आहे की मला माझ्या वडिलांकडून कविता ऐकायच्या आहेत. ह्यासाठी हे सेंटेन्स आपल्याला वरील वाक्य विशद करते. रिमूव्ह द डार्कनेस अँड ब्रिंग लाईट अमंग द डार्कर पाथ. आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट. Write as many words as you can using full as suffix. For basketful, bucketful. Suffix म्हणजे शब्दाच्या शेवटी, प्रिफिक्स म्हणजे शब्दाच्या आधी. तर आपल्याला फुल लावून शब्दाच्या अजून शब्द तयार करायचे आहेत. जसं बास्केट नंतर फुल लावला त्या पद्धतीने माउथ फुल, पॉकेट फुल, हँड फुल, पॉट फुल, सॅक फुल हे शब्द आपल्याला तयार करू शकणार सफिक्स लावून. सफिक्स म्हणजे शब्दाच्या शेवटी. नेक्स्ट क्वेश्चन. पिक आउट द एक्झाम्पल ऑफ एलिस्ट्रेशन्स अँड रिपिटेशन फ्रॉम द पोएम. या कवितेतून एलिस्ट्रेशन आणि रिपिटेशन ह्या अलंकाराचे उदाहरण आपल्याला शोधायला लावलेले आहेत. आपण पहिल्यांदा एलिस्ट्रेशनचा विचार करूया. एलिस्ट्रेशनचं उदाहरण कुठलं आलेलं आहे? आय वॉन्ट टू सॉ सीड्स ऑफ मून ऑन द साइड्स ऑफ द पाथ. या वाक्यामध्ये द साऊंड ऑफ द लेटर यस इज रिपीटेड. त्यासाठी इथे एलिस्ट्रेशन आलेलं आहे बघा. सो यस आलेला आहे, सीड यस आलेला आहे, साईड्स यस आलेलं आहे. मग यसचा रिपिटेशन झालेलं आहे. त्यासाठी ह्या सेंटेन्समध्ये वाक्याच्या एलिस्ट्रेशन अलंकार इथं विशेष झालेला आहे. एलिस्ट्रेशनचं अजून एक उदाहरण आपण सेकंड नंबरचं बघूया. आय वॉन्ट टू सॉ मेनी स्मॉल मून्स ऑफ लाईट. द साऊंड ऑफ लेटर यस अँड यम आर रिपीटेड. बघा यम स्मॉल, यस यस, मूनचं यम. अशा पद्धतीने यम आणि यस हे साऊंड रिपीट झालेले आहे. ह्यासाठी ह्या वाक्यामध्ये एलिस्ट्रेशन अलंकार स्पष्ट होतो. सेकंड रिपिटेशन. या वाक्यामध्ये बघा आपण ओ मून गिव्ह मी अ बास्केट फुल ऑफ मूनलाईट. हे जे वाक्य आहे हे पुन्हा पुन्हा रिपीट झालेलं आहे. यासाठी हे तर रिपिटेशन हा अलंकार आहे. का वापरलेले वाक्य पुन्हा पुन्हा? दिस लाईन इज रिपीटेड टू शो द इगरनेस ऑफ द चाइल्ड. त्या मुलाचा इगरनेस व्यक्त करण्यासाठी ही लाईन पुन्हा पुन्हा व्यक्त केलेली आहे आणि ही लाईनमध्ये रिपिटेशन अलंकार इथं साधलेला आहे. पुन्हा एक रिपिटेशनचं आपण उदाहरण बघतोय. स्मॉल मून्स ऑफ लाईट. येथे सुद्धा स्मॉल शब्द रिपीट केलेला आहे. द वर्ड स्मॉल इज रिपीटेड टू एम्फेसाइज, जोर देणे, महत्त्व देणे. द टायनी साईज ऑफ मून लाईट सीड्स. यासाठी येथे आपण रिपिटेशन अलंकार आलेला आहे. क्वेश्चन नंबर 8. राईट अन इमॅजिनरी
letter to the moon to convey your feeling about it, discuss about it with your partner, and draft a letter using the poem of a basis of the letter. अशा पद्धतीने प्रश्न परीक्षेला विचारला जात नसतोय, तरीसुद्धा आपण हे दिलेले मुद्दे आहेत त्या आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लेटर लिखाण करण्याचा प्रयत्न आपण करणार आहात. आपण चंद्राला लेटर लिखाण करायचं आहे, त्यासाठी मुद्दे कुठले आपण वापरायचे आहेत? साईन म्हणजे चिन्ह ऑफ ब्युटी, सिम्बॉल ऑफ जॉय म्हणजे चंद्र हे सौंदर्याचं प्रतीक आहे. सिम्बॉल ऑफ जॉय आनंदाचं प्रतीक आहे. इन्व्हिटी प्लेश्युअर अमर्याद आनंद तो देत असतोय. अर्ज टू कंपोज पोएम, सॉंग्स, म्युझिक. आणि बरेच लोक या चंद्रावरती कविता लिहित असतात, सॉंग लिहित असतात. अशा धर्तीवरती हे मुद्दे घेऊन आपण चंद्राला आपण पत्रलिखाण करण्याचा सराव करायचा आहे. ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम. टायटल. द नेम ऑफ द पोएम इज बास्केटफुल ऑफ मूनलाईट. पोएटचं नाव लिखाण करायचं आहे सुनील शर्मा. रायमिंग स्कीम इथं फ्री व्हर्स आहे. इथं कुठली रायमिंग स्कीम इथं साधलेली नाही. हे 3 मुद्दे इथं आपण कव्हर केलेले आहेत. ॲप्रिशिएशनचा तो चौथा मुद्दा आपण बघतोय. फेवरेट लाईन. आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न होम अर्ली. ही आपली आवडती किंवा इतरही तुमची जी काही आवडती लाईन आहे ती इथं लिखाण करू शकतोय. आणि ॲप्रिशिएशनचा हा चौथा मुद्दा इथं आपण संपवतो आहोत. ॲप्रिशिएशनचा पुढचा पॉईंट्स आहे थीम किंवा सेंट्रल आयडिया. आपण 1-2 लाईन ओळीमध्ये आपण हे आन्सर लिखाण करायचं आहे. इथं आपण थोडं मोठ्या पद्धतीने दिलेलं आहे. द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम इज चाइल्ड्स डिझायर टू स्पेंड मोर टाईम विथ हिज फादर अँड टू हिअर फेरी टेल्स फ्रॉम हिम. इट इज अबाउट चाइल्ड्स इमॅजिनेशन where he thinks he can help his father and other villagers return home early by lighting their path back from work with seeds of moonlight. In this poem, a child admires the beauty of the moon and requests the moon to give him its moonlight. ॲप्रिशिएशन. नेक्स्ट पॉईंट फिगर ऑफ स्पीच. आपल्याला परीक्षेला फक्त फिगर ऑफ स्पीच नाव लिखाण करायचं असतंय आणि एकच अलंकाराचं नाव लिखाण करायचं असते. ओळी लिखाण करायची गरज नसते. तरीसुद्धा आपण ह्या कवितेमध्ये कुठल्या लाईनमध्ये कुठला फिगर ऑफ स्पीच आलेला आहे हे इथं विशद केलेलं आहे. ॲलिटेशनचं उदाहरण आपण याच्या आधी बघितलं आहे. ओ मून गिव मी मूनलाईट. रिपिटेशनचं उदाहरण आहे स्मॉल स्मॉल मूनलाईट. अँथिसिसियसचं उदाहरण आहे आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट. हायपरबोला ओ मून गिव मी द मूनलाईट. बास्केटफुल ऑफ 2 बास्केटफुल विथ सीड्स ऑफ मूनलाईट. आय वॉन्ट टू सॉ सीड्स ऑफ मूनलाईट. अशा पद्धतीने ॲलिटेशन, रिपिटेशन, अँथिसिस आणि हायपरबोल हे अलंकारपैकी आपण एक अलंकार पाठ करून या कवितेमध्ये लिखाण करायचा आहे उत्तरामध्ये. कवितेत आलेले साईड क्वेश्चन आपण बघतोय. त्यातील पहिला क्वेश्चन पेज नंबर 18वरील बघा. व्हॉट डज द पोएट विश टू गेट फ्रॉम द मून अँड व्हाय. कवीला मूनकडून काय अपेक्षित आहे, कुठली गोष्ट हवी आहे याचं उत्तर आपण बघतो आहोत. आन्सर. सीड्स ऑफ मूनलाईट बिकॉज द पोएट वॉन्ट टू सो द सीड्स ऑफ मूनलाईट बिसाइड द रोड. व्हाय इज द रोड फ्रॉम सिटी टू द व्हिलेज डेंजरस. तो धोकेदायक रस्ता काय आहे त्याचा आन्सर आपण बघतो आहोत. बिकॉज द रोड स्टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन. कारण त्या रस्त्यावर खूप अवघड रस्ता आहे, स्नेक आहेत, स्कॉर्पियन आहेत. क्वेश्चन नंबर 3. व्हाय डज द पोएट वॉन्ट हिज फादर होम अर्ली. आपल्या वडिलांनी लवकर यावं असं त्या मुलाला का वाटतंय. आन्सर. द पोएट वॉन्ट्स हिज फादर होम अर्ली बिकॉज द पोएट टू हिअर फेरी टेल अँड स्टोरीज फ्रॉम हिम. वडिलांनी घरी लवकर यावं कारण वडील जर घरी लवकर आले तर आपल्याला गोष्टी ऐकायला मिळेल, परिचय कथा ऐकायला मिळतील. यासाठी आपल्या वडिलांनी लवकर यावं असं त्या लहान मुलाला वाटतंय. हाऊ डू यू स्पेंड युअर इव्हिनिंग टाईम विथ युअर फॅमिली मेंबर. तुम्ही तुमचा सायंकाळचा वेळ तुमच्या फॅमिली मेंबर बरोबर कशा पद्धतीने घालवतात. त्याचा आन्सर आपण 3 ते 4 मुद्द्यांमध्ये दिलेले आहेत. आय स्पेंड टाईम इन रीडिंग बुक्स. I spend my time with grandfather and grandmother. I help my mother in kitchen. I watch TV serial with family. अशा पद्धतीने आपण कुठलंही 1-2 उदाहरण इथं लिखाण करू शकतोय. इंग्लिश वर्कशॉपमध्ये क्वेश्चन नंबर 3 एक आलेला आहे. द चाइल्ड इन द पोएम वॉन्ट्स टू सॉल्व द
प्रॉब्लेम्स ऑफ हिज विलेज. त्या लहान मुलाला आपल्या खेड्यातील समस्या सोडवायच्या आहेत. त्याने ज्या काही इच्छा व्यक्त केलेल्या आहेत त्या इच्छांमधून तो ती समस्या कशी सोडवणार याचं आपल्याला वर्णन करायचं आहे. त्यांनी पहिली इच्छा व्यक्त केलेली आहे, गिव्ह मी मूनलाईट बास्केटफुल ऑर 2 बास्केटफुल विथ सीड्स ऑफ मूनलाईट. या इच्छेवरून ही त्यांनी इच्छा व्यक्त केलेली. ह्या इच्छेवरून तो समस्या कशी सोडवणार याचं उत्तर आपल्याला लिखाण करावायचं आहे. या प्रश्नाचा आपण आन्सर बघतोय. विथ द हेल्प ऑफ दिस सीड द चाइल्ड वॉन्ट टू एनलाइटन द डार्क रूट सो द विलेजर्स कॅन सेफली कम होम अर्ली ॲट नाईट. क्वेश्चन नंबर 3मध्ये बी आलेला आहे, आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न अर्ली. ही इच्छा व्यक्त केलेली आहे. या इच्छेवरून तो कशी समस्या सॉल्व्ह करणार आहोत त्याचं उत्तर आपण बघतो आहोत. Like other children, the child also want to hear fairy tales from his father. But now, due to the darkness, tough road, dangerous route, his father came late at home. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धती आपण 10वीतील आपण पहिलं जे काही युनिट आहे 1.3 बास्केटफुल ऑफ मूनलाईट ही कविता आपण इथं पूर्ण केलेली आहे. या कवितेचा अभ्यास करा आणि नोट्स काढून घेत चला.